ओके. CRPC सेक्शन 328. ओके. चॅप्टर 25 ऑफ द CRPC सेक्शन 328 प्रोव्हिजन ॲज टू अक्युज्ड पर्सन ऑफ अनसाउंड माइंड. इथे प्रोव्हिजन दिलेले आहे चॅप्टर 25 मध्ये. जेव्हा अक्युज्ड अनसाउंड माइंड असतो, ठीक आहे, अनसाउंड माइंड असेल अक्यूज, तर कुठल्या प्रकारचे प्रोव्हिजन्स आहे? प्रोव्हिजन ॲज टू अक्यूज पर्सन अनसाउंड माइंड. ठीक आहे, अक्यूज अनसाउंड माइंड आहे. कधीही अनसाउंड माइंड व्यक्तीने केलेला गुन्हा हा त्याला पनिशमेंट मिळू शकत नाही, कारण he has knowledge not knowledge about the fact and circumstances and the consequences of this offense. असं नाही की अनसाउंड व्यक्ती क्राईम करू शकत नाही, करू शकतो, बट चाइल्ड अँड अनसाउंड माइंड व्यक्ती जो आहे, इथे कुठल्याही प्रकारे त्याला त्याची जाणीव नसते किंवा काय परिणाम होईल यात माहिती नसते. सेक्शन 83 ऑफ दी 83-84 ऑफ द आय थिंक येस ऑफ दी CRPC. ओके. 328 सेक्शन पासून आता इथे 328 सेक्शन ते तुम्हाला 339 पर्यंत हे प्रोव्हिजन्स दिलेले आहे. ओके. मेन्सला कधी कधी क्वेश्चन येतो हा की एक्सप्लेन द प्रोव्हिजन ॲज टू द अक्युज्ड पर्सन ऑफ अनसाउंड माइंड. तर एवढे सेक्शनमध्ये तुम्हाला कन्क्लूड करावं लागतं. प्रोसिजर इन केस ऑफ अक्युज्ड बिंग ल्युनॅटिक. काय म्हटलंय? प्रोसिजर इन केस ऑफ अक्युज्ड बिंग ल्युनॅटिक वेन अ मॅजिस्ट्रेट होल्डिंग अन इन्क्वायरी. जेव्हा मॅजिस्ट्रेट इथे होल्ड करत आहे इन्क्वायरी, हॅज रिझन टू बिलीव्ह दॅट the person against whom the inquiry is being held is of unsound mind. ज्याच्याबद्दल इथे इन्क्वायरी केली जात आहे तो पर्सन जो अक्युज्ड अनसाउंड माइंड निघाला तर काय करायचं? ठीक आहे, अनसाउंड माइंड आहे अँड कॉन्सिक्वेंटली इनकॅपेबल ऑफ मेकिंग हिज डिफेन्स. आणि तो स्वतःचा डिफेन्स घ्यायला इनकॅपेबल आहे. ठीक आहे, इनकॅपेबल टू टेक अ डिफेन्स. ठीक आहे की नाही? मग द मॅजिस्ट्रेट शॅल इन्क्वायर इन टू द फॅक्ट ऑफ सच अनसाउंडनेस ऑफ माइंड. पहिले तर मॅजिस्ट्रेट हे फॅक्ट इन्क्वायर करेल की खरंच तो अनसाउंड माइंड आहे का, अँड शॅल कॉज सच अ पर्सन्स टू बी एक्झामाइन बाय द सिव्हिल सर्जन ऑफ दिस डिस्ट्रिक्ट. डेफिनेटली सिव्हिल सर्जन जो असतो डॉक्टरकडनं याचं एक्झामिनेशन केलं जाईल दॅट ही इज ॲक्च्युली इन अनसाउंडनेस ऑफ माइंड ऑर नॉट, or such other medical officer as the state government may direct, and thereupon shall examine such a surgeon or other officer as a witness and shall reduce the examination to in right. तो जो मेडिकल ऑफिसर आहे तो मेडिकल ऑफिसर इथे काय करणार आहे? डेफिनेटली एक्झामिनेशन करणार आणि आफ्टर द एक्झामिनेशन इथे काय करणार आहे? रिपोर्ट जो आहे तो मॅजिस्ट्रेटला देणार. ओके. देन A1A मध्ये येऊया. इफ द सिव्हिल सर्जन फाइंड्स द अक्यूज टू बी ऑफ अनसाउंडनेस ऑफ माइंड, he shall refer such a person to a psychiatrist or clinical psychologist for a care, treatment and prognosis. ओके, जे काही रोग निदान करण्यासाठी आफ्टर द एक्झामिनेशन ऑफ द सिव्हिल सर्जन. ठीक आहे, एक जनरल फिजिशियन कडनं इथे एक्झामिनेशन झाल्यावर याला सायकॅट्रिक्स आणि क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट कडे रोग निदान करण्यासाठी एक्झॅक्टली पाठवण्यात येणार आहे की कुठल्या प्रकारचं अनसाउंडनेस माइंड आहे, किती प्रमाणात आहे. ऑफ द कंडिशन्स अँड द सायकॅट्रिक्स ट्रिस्ट अँड clinical psychologist as the case may be shall inform the magistrate whether the accused is suffering from unsoundness of mind or mental retardation. ठीक आहे, याचं जे काही याचा बुद्धीचं किंवा जे काही अनसाउंडनेस माइंड आहे याला एक्झॅक्टली अनसाउंडनेस माइंड आहे की मेंटल रिटार्डेशन आहे. ठीक आहे, तर या प्रमाणाचं इथे सगळ्याचं रोगनिदान केलं जाणार आहे सायकॅट्रिक कडून. Provided that if the accused is aggrieved by the information given by the psychiatric or clinical psychologist as the case may be to the magistrate, he may prefer an appeal before the medical board which shall consist of. So definitely जर इथे क्लिनिकल सायकॅट्रिक्सनी म्हटलं
की हा अक्यूज जो आहे तो अनसाउंडनेस ऑफ माइंड नाही आहे. अशा परिस्थितीत अक्यूज म्हणत असेल की मी अनसाउंड आहे. ओके, मी पागल आहे. अक्यूज म्हणतोय की मी अनसाउंडनेस ऑफ माइंड मध्ये आहे. आणि इथे जो डॉक्टर म्हणतोय, सायकॅट्रिस्ट, तो म्हणतोय की तो साऊंड माइंड आहे, याला काहीही झालं नाही. हे जर डिसिजन मेडिकल सायकॅट्रिस्टचं इथे जर अक्यूजला पटलं नाही, तर अक्यूज मेडिकल बोर्डला अपील करू शकतो की माझं रोगनिदान तुम्ही परत करा. यांचं जे रोगनिदान यांनी दिलंय ते चुकीचं आहे. तर मेडिकल बोर्डमध्ये कोण कोण असणार आहे इथे? head of the psychiatry unit in the nearest government hospital, or faculty members in psychiatry in the nearest medical college. Pending such examination and inquiry, the magistrate may deal with such a person in accordance with the provision of 360. ओके, तर हे 330. ओके, ही जी बोर्ड आहे ती याच्यामध्ये एवढे जण शामिल असणार आहे. तुम्हाला हे प्रिलिमिनरी ॲज वेल ॲज तेवढं मेन्स एक्झामिनेशनसाठी महत्त्वाचं नाही, पण प्रोव्हिजन आहे त्यामुळे आपल्याला शिकावं लागतं. If such a magistrate is informed that the person referred to in subsection 1A is a person of unsoundness of mind, the magistrate shall further determine whether the unsoundness of mind render the accused incapable of entering defense. ओके, जर इथे अनसाउंडनेस ऑफ माइंड आहे तुम्हाला, आणि हा अनसाउंडनेस ऑफ माइंड जो आहे तुमचा एंटरिंग डिफेन्ससाठी अक्यूजला इनकॅपेबल करतो आहे. येस, अँड द मॅजिस्ट्रेट शॅल रेकॉर्ड अ फाइंडिंग टू दॅट इफेक्ट and shall examine the record of the evidence produced by the prosecution, and after hearing the advocate of the accused but against the accused, he shall, instead of postponing the inquiry, discharge the accused and deal with him in the manner provided under section 330. 330 मध्ये आता नंतर वाचू. पण आरोपी जर पागल असेल किंवा इथं पागलाचा अनसाउंडेड माइंड असेल, तर तो प्रॉसिक्युशनचं सगळं ऐकून घेतल्यानंतर प्रायमा फेसी केस सुरुवातीलाच दिसून येत्या इन्क्वायरीमध्ये की अक्यूज इज अ अनसाउंड माइंड, तर कोर्ट त्याला डिस्चार्ज करून टाकणार. त्यावर कुठलाही चार्ज फ्रेम होणार नाही. आणि कोर्ट काय करणार त्याला, provided that if the magistrate find that the prima facie case is made out against the accused in respect of whom finding a unsound mind, कोर्टाला कळलं की हा अनसाउंडनेस ऑफ माइंड मध्ये आहे, he shall postpone the proceeding for the period as in the opinion of the psychiatrists and clinical psychologist is required for the treatment of accused, and order the accused to be dealt with provided under section 330. तर इथे सायकॅट्रिक्स आणि क्लिनिकल सायकोलॉजिस्टच्या म्हणण्यावरून चार्ज फ्रेम होणार नाही. तर सायकॅट्रिक्स काय म्हणेल, सर त्याला ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्याला ट्रीटमेंट पहिले देण्यात येणार आहे. If such a magistrate is informed that the person referred to in subsection A1, sorry, 1A is a person with mental retardation, the magistrate shall further determine whether the mental retardation render the accused incapable of entering a defense. Okay, like त्याची जी बुद्धीची चालना आहे, मेंटल रिटार्डेशन्स मीन्स लाईक कधी तो व्यवस्थित असतो कधी नसतो, किंवा तेवढा अनसाउंड माइंडनेस नाही आहे. जर इथे कळलं की मेंटल रिटार्डेशन आहे, आणि मेंटल रिटार्डेशन मध्ये इथे कळत आहेत की यस कुठल्याही प्रकारे मेंटल जे रिटार्डेशन आहे त्यामध्ये हा इनकॅपेबल कम्प्लिटली आहे का डिफेन्स घेण्यासाठी, जर थोडाफारही कॅपेबल असेल तर याच्यावर चार्ज फ्रेम होईल, अदरवाईज नाही होणार. ओके, and if the accused is found so incapable, the magistrate shall order a closure of the inquiry and deal with the accused in the manner provided under section 330. सो पुन्हा सांगतात की 330 अंतर्गत इथे ओके, तर पुन्हा सांगते की 330 इथे कंटिन्यू केला जाईल त्याचं मेंटल रिटार्डेशन बघितल्यानंतर. ओके, सो हाच एक सेक्शन जरी समजला तुम्हाला 328, तरी सगळं समजलं असं याला म्हणता येईल, कारण आता ते रिपीट केलंय. 329 of this provision of this chapter, procedure in case of a person of unsound mind tried before court.
आता इथे कळालं आहे विच इज एक्झामिनेशन. मॅम, हा, बोला. मला तो स्क्रीनशॉट घ्यायचं होतं. हम्म. ठीक आहे. सो आपण इथे काय केलेलं आहे, एक्झामिनेशन झालंय 328 मध्ये बाय द क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आणि डॉक्टर कडून. त्यामध्ये जर कळलं की दॅट पर्सन इज टोटली अनसाउंड माइंड, देन या सिच्युएशन मध्ये 329 मध्ये तर प्रोसिजर फॉलो होणार आहे. तर काय प्रोसिजर असणार आहे याची तर बघूया. तर प्रोसिजर असणार आहे इथे, प्रोसिजर इन केस ऑफ अ पर्सन ऑफ अनसाउंड माइंड ट्राइड बिफोर द कोर्ट. त्याचं ट्रायल कसं चालणार आहे. If at the trial of any person before a magistrate, okay, or court of a session, it appears to the magistrate or court that such a person is an unsound mind. Okay, trial मध्ये लक्षात आलं की that person is a unsound mind. That person is an unsound mind, consequently incapable of making his defense, and then he is incapable to make a defense because he is unsound mind. Okay, he is not aware about the consequences which is committed by him, which offense is committed by him. And the magistrate or court shall in the first instant, कोर्ट इथे फर्स्ट इन्स्टंट मध्येच काय करणार आहे, सुरुवातीलाच कोर्ट ट्राय द फॅक्ट ऑफ सच अनसाउंडनेस. पहिले तर ट्राय फॅक्ट करेल की येस दिस पर्सन इज अनसाउंडनेस ऑफ माइंड ऑर नॉट. अँड इनकॅपॅसिटी, त्याची इनकॅपॅसिटी किती आहे, त्याला काही कळतच नाही तर त्याच्यावर आरोप लावून करणार काय. अँड इफ द मॅजिस्ट्रेट ऑर कोर्ट आफ्टर कन्सिडरिंग सच अ मेडिकल अँड अदर एव्हिडन्स ॲज मे बी प्रोड्यूस बिफोर हिम ऑर इट इज सॅटिस्फाईड ऑफ द फॅक्ट, he or it shall record a finding to that effect and shall postpone the further proceeding in the case. कोर्ट इथे सरळ सरळ पोस्टपॉन करणार आहे. तुमची जी काही ही प्रोसिडिंग असेल ती पोस्टपॉन होणार आहे. पहिल्या स्टेजला ही प्रोसिडिंग पोस्टपॉन होईल. त्यानंतर परत 1A दिलेला आहे, इफ ड्युरिंग अ ट्रायल, जेव्हा ट्रायल सुरू होईल आणि ड्युरिंग द ट्रायल द मॅजिस्ट्रेट ऑर अ कोर्ट ऑफ सेशन फाइंड्स द अक्यूज टू बी अनसाउंडनेस ऑफ माइंड, unsound mind, he or it shall refer such a persons to the psychiatric clinical psychologist, care and treatment, and psychiatrists or clinical psychologist as the case may be shall report the magistrate or whether the accused is suffering from unsoundness of mind. जसं तुम्हाला सांगितलं 328 समजलं असेल तर सगळं समजतं. जर ट्रायल सुरू करण्याच्या आधी म्हणजे 328 मध्ये ऍट द प्रोसिजर, बिफोर दी प्रोसिजर ही लक्षात आलं तरी कोर्ट तेच करणार, डॉक्टरकडे पाठवणार, सायकॅट्रिक पाठवणार. ड्युरिंग द ट्रायलही लक्षात आलं तरी कोर्ट तेव्हा तेच करणार, डॉक्टरकडे पाठवणार आणि डॉक्टर एक्झामाइन करून रिपोर्ट देणार. सेम आहे. प्रोव्हाइडेड दॅट द अक्यूज अग्रीड बाय द इन्फॉर्मेशन गिवन बाय द मेडिकल काउन्सिल, मेडिकल बोर्ड, देन इथे काय होणार, तो तिथे अपील करू शकतो. ठीक आहे. सो सेमच आहे, काही फरक नाही. दोन मध्ये या सेक्शनच्या इफ सच अ मॅजिस्ट्रेट ऑर अ कोर्ट इज इन्फॉर्म दॅट the person referred to in subsection 1A is a person of unsound mind. May the magistrate or the court further determine whether unsoundness of mind render the accused incapable of entering a defense, and if the accused is found so incapable, accused totally incapable आहे, the magistrate or court shall record a finding to that effect and shall examine the record of evidence produced by the prosecution, and after hearing the advocates of the accused but without requesting the accused. रिक्वेस्ट इथे कुठल्याही प्रकारची अक्यूजला होणार नाही, तुला गुन्हा कबूल आहे नाही आहे, ट्रायल सुरू करायचं, नो. If the magistrate or court find that no prima facie case is made out against the accused, he or it shall instead of postponing the trial discharge. दोन्ही केस मध्ये लक्षात ठेवा, इफ द मॅजिस्ट्रेट ॲट द prima facie केस, इफ द मॅजिस्ट्रेट इज instead of postponing the procedure, मॅजिस्ट्रेट जर अनसाउंडनेस ऑफ माइंड डिस्क्लोज झाली अक्यूजची तर सरळ काय करणार आहे, डिस्चार्ज करणार आहे. मी एवढ्या एवढ्या टिपिकल शब्दासाठी तुम्हाला हा पूर्ण चॅप्टर शिकवते. कारण काय आहे, मे बी विचारू शकतात की प्रोसिजर कुठे, मेन्सला तुम्हाला थोडं महत्वाचं आहे, मेन्सला प्रॉपरली करून जा, बट प्रिलिम्सला डिस्चार्ज होईल का, क्विटल होईल का हे विचारू शकतात. ओके. आणि सेक्शन विचारू शकतात 328 किंवा 330. तर प्रोसिजर डिस्चार्ज करणार इफ द मेडिकल बोर्ड एक्झामाइन आफ्टर द एक्झामिनेशन ऑफ द सायकॅट्रिस्ट. ओके. सो हे इथे डिस्चार्ज करायची जी प्रोसिडिंग आहे ती 330 मध्ये दिली आहे.
त्यामुळे प्रत्येक ठिकाणी ते 330चा उल्लेख केला गेला आहे. प्रोव्हाइडेड दॅट if the magistrate or court find that the prima facie case is made against the accused in respect of whom a finding of unsoundness of mind is arrived at, he shall postpone the trial for the period as in the opinion of the psychiatrist and clinical psychologist is required for the treatment of the accused. आफ्टर द डिस्चार्ज काय त्याला घरी सोडून देणार नाहीये. सायकोलॉजिस्ट किंवा सायकॅट्रिक म्हणत आहे तिथे की त्याला सर ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्याला कुठे पाठवलं जाईल? सिव्हिल हॉस्पिटल, मेंटल हॉस्पिटल यांच्याकडे पाठवलं जाईल फॉर दी फर्दर ट्रीटमेंट. ओके, कारण पुन्हा बाहेर राहून काय करेल तो? ऑफेन्सेस करणार आहे, त्याला काही कळतच नाही. सो द मॅजिस्ट्रेट ऑफ द कोर्ट फाइंड दॅट द डिफेन्स ऑफ मेंटल, इथे दिसते की मेंटल रिटार्डेशन जर असेल तर मग ते किती प्रमाणात काय बघितलं जाईल. मेंटल रिटार्डेशन मीन्स लाईक दौरे म्हणू शकतो आपण. ओके, आणि जे अनसाउंडनेस ऑफ माइंड दॅट्स टोटली पागल. ओके, आता जी प्रोसिजर आपण तेव्हाच बघतोय की 330 मध्ये डिस्चार्ज केलं जातं जर अक्यूज अनसाउंड असेल आणि कुठल्याही प्रकारे त्याच्यावर चार्ज फ्रेम केला जात नाही, तर ती प्रोसिजर इथे दिली आहे. रिलीज ऑफ पर्सन ऑफ अनसाउंड माइंड पेंडिंग इन्व्हेस्टिगेशन और ट्रायल. जेव्हा इन्व्हेस्टिगेशन पेंडिंग आहे, ट्रायल पेंडिंग आहे, बट इथे अनसाउंडनेस ऑफ माइंडच्या अक्यूजला रिलीज केलं जातं त्याला, बिकॉज ही इज रिक्वायर्ड ट्रीटमेंट. ओके, त्याला ट्रीटमेंटची गरज आहे. So whenever a person is found under section 328 329 to be incapable of entering a defense by reason of unsoundness mind or mental retardation, the magistrate or the court, as the case may be, whether the case is one which bail may be taken or not, order a release of such a person on bail. Whether the offense bailable असेल, whether the offense non bailable असेल, मॅटर करणार नाही, त्याला रिलीज करण्यात येणार आहे. ओके, कारण ऑप्शन्स नाही आहे. ठीक आहे. प्रोव्हाइडेड दॅट द अक्यूज इज सफरिंग फ्रॉम अनसाउंडनेस ऑफ माइंड और मेंटल रिटार्डेशन, जर तो सफर करतो आहे अनसाउंडनेस ऑफ माइंड, डज नॉट मॅन्डेट इन अ पेशंट ट्रीटमेंट and a friend or relatives undertake to obtain a regular outpatient psychiatric treatment from the nearest medical facilities and to prevent from doing inquiry to himself or the other persons. इनपेशंट राहणं गरजेचं नाही. व्हॉट इज मीन बाय इनपेशंट? लाईक डॉक्टर कडे किंवा हॉस्पिटलाइज राहणं गरजेचं नाही. जर त्याला ट्रीटमेंट, गोळ्या, औषधं देऊन घरी रिलेटिव्ह, आई वडील किंवा फ्रेंड, वॉट एव्हर हु एव्हर रिलेटिव्ह त्याची केअर करायला तयार असेल आणि त्याला ती ट्रीटमेंट द्यायला तयार असेल, तर त्याला कडे पाठवलं जाईल. पॅरेंट्सकडे जे कोणी आहे घरचे त्याच्याकडे, फॅमिली मेंबरकडे पाठवलं जाईल आणि तिथेही घरी राहून तो ट्रीटमेंट घेऊ शकत असेल तर तो ट्रीटमेंट तशीही दिल्या जाईल. हॉस्पिटलला पाठवायचं, ट्रीटमेंटला पाठवायचं याचा अर्थ असा पूर्ण नाही आहे की त्याला हॉस्पिटलाइजच करायचं. ओके, if the case in which if in the opinion of the magistrate or a the case may be bail cannot be granted or appropriate undertaking is not given, he or it shall order the accused to be kept in such a place where regular psychiatric treatment can be provided and shall report the action taken the state government. जिथे बेल देऊ शकत नाही या कोर्ट किंवा बेल देता येत नाही किंवा कुठल्याही गव्हर्नमेंटने तसे आदेश दिले नाही, ठीक आहे. सो तर अशा प्रकारे मग मात्र त्याला आपल्याला ट्रीटमेंटसाठी तिकडेच ठेवावं लागणार आहे मेंटल हॉस्पिटलमध्ये. प्रोव्हाइडेड दॅट नो ऑर्डर फॉर द डिटेन्शन ऑफ द अक्यूज इन अ lunatic asylums shall be made otherwise than in accordance with such a rules as such a government may make मेड अंडर मेंटल हेल्थ ऍक्ट. एक मेंटल हेल्थ ऍक्ट आहे 1987चा, त्या लुनॅटिक असिलम एक डिटेन्शन ऑफ द अक्यूज करण्यासाठी आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यांच्या ऑर्डिनरी जे काही रूल्स आहेत त्यांच्यानुसार तुम्ही ते त्याला ठेवू शकता. whenever a person is found under section 328 329 to be incapable entering a defense by reason of unsoundness of mind of or mental retardation, the magistrate or a court as the case may be shall, keeping in a view the nature of the act committed and extent of unsoundness of mind or mental retardation, for the determination of release the accused can be ordered. कोर्ट तुम्हाला रिलीज डायरेक्टली करू शकतं,
लाईक तुम्ही जर तशा प्रकारे मेंटल रिटार्डेशन किंवा मेंटल कॅपॅसिटीमध्ये नाही आहात. Provided that if on the basis of medical opinion or opinion of the specialist, the magistrate or court, as the case may be, decide to order discharge of the accused as provided under section 328 or section 329. Such a release may be ordered if sufficient security is given that the accused shall be prevented from doing injury to himself or to be any other. सर जर इथे मॅजिस्ट्रेटच्या लक्षात आलं की कुठल्याही प्रकारे जो व्यक्ती आहे तो इंज्युअर्ड करू शकतो बाहेर राहून कुणाला, तर त्याला तरीही मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवलं जाईल. If the magistrate or court, as case may be, if the opinion that discharge of the accused cannot be ordered, the transfer of the accused to be residential facilities for the person of unsound mind or mental retardations may be ordered wherein the accused may be provided care and appropriate education and training. तर त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवून अशा प्रकारची ट्रेनिंग ट्रीटमेंट सगळं देण्यात येणार आहे बाय दी गव्हर्नमेंट. त्यानंतर रिझम्पशन्स ऑफ इन्क्वायरी ऑर ट्रायल. ओके, रिझम्पशन मीन्स पुन्हा सुरू करणे म्हणतात त्याला. ठीक आहे, एखाद्या पर्सन एखाद्या ट्रायलमध्ये किंवा इन्क्वायरीमध्ये अनसाउंडनेस ऑफ माइंड निघालाय, मग त्याच्यावर ट्रीटमेंट झाली, आता तो साऊंड माइंड झाला, तर जी इन्क्वायरी इथे थांबली होती, कोर्टाने इथे इन्क्वायरी थांबवली होती, ती इन्क्वायरी परत कोर्ट सुरू करू शकतं. ही केस परत ओपन करून त्याला सजा द्यायची नाही द्यायची आता हे कोर्टमध्ये ट्रायल चालणार आहे. Whenever an inquiry or a trial is postponed under section 328 and 29, the magistrate or a court, as the case may be, may at any time, कधीही जेव्हा त्यांना कळेल, after the person concern has a ceased to be unsound mind, म्हणजे तो आता अनसाउंड माइंड नाही, अनसाउंडनेस त्याची सीज झालेली आहे, resume the inquiry or trial and require the accused to appear before be brought टू द मॅजिस्ट्रेट. ओके, त्याला समोर आणून इथे अपियर करून प्रोसिजर सुरू करू शकते. 331 मध्ये दिलाय. ठीक आहे. When the accused has been released under section 330 and the sureties for his appearance produced him to the officer who the magistrate or a court appoints in this behalf, the certificate of such officer that the accused is capable of making his defense shall be receivable in evidence. सो डेफिनेटली जे काही मेडिकल सर्टिफिकेट्स आहे की तो व्यवस्थित झाला नाही झाला, हे सगळे आता कॅपेबल आहे का, या सगळ्या गोष्टीचे एव्हिडन्स मानले जाणार आहे. की यस त्याला कळतंय, आता त्याच्यावर प्रॉपरली ट्रीटमेंट दिली आहे, ट्रेनिंग झालेली आहे, ऑल दॅट. 332 मध्ये सांगितलंय प्रोसिजर ऑन अक्यूज अपिअरिंग बिफोर अ मॅजिस्ट्रेट ऑर कोर्ट. प्रोसिजर आहे जेव्हा मॅजिस्ट्रेट समोर हा अनसाउंडनेस वाला व्यक्ती होता, तो आता साऊंड झाला आणि अपियर झाला, तर काय प्रोसिजर राहणार आहे. इफ वेन द अक्यूज अपियर्स ऑर इज अगेन ब्रॉट बिफोर द मॅजिस्ट्रेट ऑर कोर्ट, as the case may be, the magistrate or court consider him capable of making his defense. Magistrate consider करे कि he is capable now, okay, to take a defense. The inquiry or trial shall proceed. आता इन्क्वायरी अँड ट्रायल गुन्ह्याची प्रोसीड होणार आहे. आधी कशाची प्रोसीड झाली ती फक्त की तो अनसाउंडनेस आहे की नाही, आता गुन्ह्याची होईल की गुन्हा खरंच घडला का, तेव्हा काय घडलं होतं, ऑल दॅट. ओके, अशा प्रकारे आता प्रोसिजर तुमची सुरू होणार आहे. इफ द मॅजिस्ट्रेट ऑर कोर्ट कन्सिडर दॅट द अक्यूज टू बी स्टील इनकॅपेबल ऑफ मेकिंग अ डिफेन्स, एकदा दवाखान्यातनं आला आणि हॉस्पिटलमध्ये आला तर सांगण्यात आलं की हा कॅपेबल आहे, बट मॅजिस्ट्रेटनी कन्सिडर केल्यानंतर कळतं की स्टील इनकॅपेबल राईट नाव, अजून तो अनसाउंडनेस मध्येच आहे, त्याला काही कळत नाही, आपण जे बोलतोय त्याला त्याचे परिणाम कळत नाही. द मॅजिस्ट्रेट ऑर अ कोर्ट शॅल ऍक्ट अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन 328 329, काय की याला परत ट्रीटमेंटला पाठवा, बेलवर सोडलं असेल तर घरी न्या, नसेल त्याला ट्रेनिंग सेंटरवर पाठवा, जे काही इन्स्टिट्यूट्स आहेत तिथे, ॲज द केस मे बी. अँड इफ द अक्यूज इज फाउंड टू बी अनसाउंड माइंड and consequently incapable of making his defense, again 330 ची प्रोव्हिजन कंटिन्यू करा. क्लिअर. 333 मध्ये काय आहे, वेन अक्यूज अपियर टू हॅव बीन अ साऊंड माइंड. ओके, कोर्टाला जेव्हा कोर्टासमोर द अक्यूज ब्रॉट बिफोर द कोर्ट, अपियर बिफोर द कोर्ट अँड देन कोर्ट कन्सिडर अंडर 333 दॅट अक्यूज इज अ साऊंड माइंड. कोर्टाला कळतंय आता तो बिलकुल साऊंड माइंड आहे, कुठल्याही प्रकारे अनसाऊंड माइंड नाही आहे. When the accused appear to be
of sound mind at the time of inquiry or trial, and the magistrate is satisfied from the evidence given before him that there is a reason to believe that the accused committed an act. मॅजिस्ट्रेट समोर एखादा साऊंड माइंड पर्सन उभा झालाय आणि नंतर मॅजिस्ट्रेटला कळलं की रिझन टू बिलीव्ह दॅट यांनी ऑफेन्स केला होता, यांनी तो ऍक्ट केला होता विच ही हॅड बीन साऊंड माइंड. ओके, तेव्हा करताना तो साऊंड माइंड होता, would have been an offense, and that he was at the time when the act was committed by reason of unsoundness of mind, incapable knowing the nature the act, or that it was wrong or contrary to the law. The magistrate shall proceed with the case, and if the accused ought to be tried by the court of session, commit him for trial before the court of session. सरळ सरळ म्हटलंय की जेव्हा साऊंड माइंड व्यक्ती इथे कोर्टासमोर उभा राहिलाय, असं जर सिच्युएशन अराईज झाली कोर्टासमोर की जेव्हा यांनी हा ऍक्ट केला, म्हणजे जेव्हा ऑफेन्स केला, तेव्हा हा आता जो साऊंड माइंड आहे त्याला कळते की सर येस मी तसं तसं केलं होतं. तेव्हा तुम्हाला माहिती होतं का? येस माहिती होतं सर हे गुन्हा आहे. मग तरी केलं तुम्ही, तर तुम्हाला इथे ट्रायल चालणार, सजा भेटणार जी काय आहे ती. बरोबर आहे? आता सपोज जर हा सांगते की आता मला कळतंय सर, पण तेव्हा मी काय केलं माहित नाही. ॲट द टाईम ऑफ द कमिटिंग ऑफ ऑफेन्स आय वॉज टोटली इन साउंड अनसाउंड माइंड. तेव्हा मला काही माहित नव्हतं. आय वॉज टोटली नॉट काय म्हणू शकतो त्याला, नॉट नोविंग द नेचर ऑफ द ऑफेन्स. ओके, मला काही माहिती नव्हतं. अशा प्रकारे जर असेल तर त्याच्यावर आता काय ट्रायल चालणार आहे? तेव्हा तो कुठल्याही प्रकारे प्रॉपरली नॉलेजच नव्हतं त्याला, तर ॲक्विटल होतो असा अक्यूज. जजमेंट ऑफ द ॲक्विटल ऑन ग्राउंड ऑफ अनसाउंडनेस ऑफ माइंड whenever any person is acquitted upon the ground that at the time of he is alleged to have committed an offense. जेव्हा तो ऑफेन्स कमिट केला त्यावेळेस अलिगेशन्स लागले आणि त्यावेळेस तो अनसाउंडनेस ऑफ माइंड मध्ये होता. ही वॉज बाय रिझन ऑफ अनसाउंडनेस ऑफ माइंड इनकॅपेबल नोविंग द नेचर ऑफ दिस ऍक्ट and constituting the offense, or that it was wrong or contrary to law. The finding shall state specifically whether committed or not. तर जेव्हा असं जर होत असेल, जेव्हा ऍक्ट केला तेव्हा अनसाउंडनेस ऑफ माइंड असेल, तर उत्तर काय येईल त्याचं? ॲक्विटल झालेला आहे. नॉट डिस्चार्ज, ॲक्विटल. जर अनसाउंडनेस ऑफ माइंड कोर्टासमोर उभा राहिला तेव्हा तो अनसाउंडनेस ऑफ माइंड आहे तर डिस्चार्ज होईल, चार्ज फ्रेम होणार नाही. बट ॲक्विटल होईल जेव्हा साऊंड माइंड होऊन कोर्टासमोर उभा राहिला, ट्रायल सुरू होतं, पण ॲट द टाइम ऑफ कमिटिंग द ऑफेन्स ही वॉज नॉट अ साऊंड माइंड. ओके. 335 पर्सन ॲक्विटेड ऑन सच अ ग्राउंड टू बी डिटेन इन अ सेफ कस्टडी. सो जेव्हाही पर्सनला ॲक्विटल केलेलं आहे, ओके, ऑन सच अ ग्राउंड, या ग्राउंडवर की तो ॲक्विट काय होता, साऊंड माइंड नव्हता. Whenever the finding states that the accused person committed the act alleged, the magistrate of a court before whom or which the trial has been held shall shall such a act would, but for the incapacity found as consist of offense, order such a person to be detained in a safe custody in a such a place and manner as the magistrate court thinks. लाईक एखाद्या सुरक्षेच्या ठिकाणी त्याला ठेवलं जाणार आहे बिकॉज त्याच्याकडनं ऑफेन्स घडलाय, कोणीही याचा काही दुरुपयोग होईल. ऑर्डर सच अ पर्सन्स टू डिलिव्हर्ड टू एनी रिलेटिव्ह फ्रेंड, किंवा त्याला एखाद्या रिलेटिव्हकडे देण्यात येणार आहे, किंवा मग गव्हर्नमेंट हॉस्पिटल. ओके. नो ऑर्डर फॉर द डिटेन्शन ऑफ द अक्यूज लुनॅटिक असिलम शॅल बी मेड अंडर क्लॉज ए. लुनॅटिक असिलम जे आहे इंडियन ल्युनेसी नुसार त्यांनी जर ऑर्डर काढली की याला आम्ही घेऊन जातो मेंटल हॉस्पिटलमध्ये, तर तुम्हाला त्याला ठेवता येत नाही. नो ऑर्डर फॉर डिलिव्हरी ऑफ अक्यूज टू रिलेटिव्ह ऑर फ्रेंड शॅल बी मेड अंडर क्लॉज B1 एक्सेप्ट अपॉन द ॲप्लिकेशन ऑफ दी सच अ रिलेटिव्ह फ्रेंड्स. अँड रिलेटिव्ह फ्रेंडनी सपोज नाही नेत म्हटलं तर नेता येत नाही. जो पण रिलेटिव्ह फ्रेंड स्वतः त्याची काळजी घ्यायला तयार असतात, ते स्वतः ॲप्लिकेशन करतात की या पर्सनची डिलिव्हरी आम्हाला द्या, आम्ही याला घेऊन जातो. आणि मॅजिस्ट्रेटचं जर सॅटिस्फॅक्शन झालं की या व्यक्तीमुळे कुणाला त्रास होणार नाही आणि याचे जे रिलेटिव्ह आहे याची प्रॉपर केअर घेतील, तरच मॅजिस्ट्रेट त्यांना देईल. कुठल्या कंडिशनवर? बी प्रॉपरली टेकन केअर ऑफ द प्रिव्हेंटेड फ्रॉम डुईंग इंजुरी टू हिमसेल्फ ऑर अदर पर्सन. तुम्ही त्याची केअर घ्या स्वतःला, किंवा दुसऱ्याला तो इजा पोहोचवणार नाही, तरच त्याला घरी घेऊन जा, नाही तर मेंटल हॉस्पिटलला राहू द्या. द प्रोड्यूस ऑर इन्स्पेक्शन ऑफ सच ऑफिसर, कुठलाही ऑफिसर इन्स्पेक्शनला असला तर त्याच्यासमोर त्याला प्रोड्यूस करा. ओके. मॅजिस्ट्रेट ऑर कोर्ट शॅल रिपोर्ट टू द गव्हर्नमेंट टू टेक ॲक्शन. ओके. सो ते त्याची
रिपोर्ट्स गव्हर्नमेंटला वारंवार देऊ शकतात. 336 मध्ये सांगितलं आहे पॉवर ऑफ स्टेट गव्हर्नमेंट टू एम्पॉवर ऑफिसर इन चार्ज ऑफ द डिस्चार्ज. सो इथे 337-38 मध्ये जे इन्स्पेक्शन करत वगैरे आहे, तर गव्हर्नमेंट इथे ऑफिसर नेमेल त्यासाठी. प्रोसिजर वेअर लुनॅटिक प्रिझनर्स इज रिपोर्टेड कॅपेबल ऑफ मेकिंग हिज डिफेन्स. ओके, इथे म्हणतात ल्युनॅटिक प्रिझनर, लुनेसी ऍक्ट नुसार तुम्हाला प्रिझनर म्हणून ठेवलाय लुनॅटिक. ओके, लुनॅटिक प्रिझनर असतात. तर लुनॅटिक प्रिझनरला जर इथे कॅपेबल झाला तो नंतर ट्रीटमेंट आणि ट्रेनिंग नंतर कॅपेबिलिटी आली त्याला, तर पुन्हा त्याला इथे काय होईल, इफ सच अ पर्सन इज डिटेन अंडर द प्रोव्हिजन ऑफ सबसेक्शन 2 ऑफ 330 and in the case of a person detained in a jail, the inspector general of prison, or in the case of a person detained in a lunatic asylum, the visitor of such asylum, any two of them shall certify that in his or their opinion such a person is capable of making a defense, आणि त्याला 332 नुसार कोर्टासमोर अपियर करण्यात येणार आहे. बस व्हेरी सिंपल. ठीक आहे. त्यानंतर 338. ठीक आहे. 337 झालं. 338 प्रोसिजर वेअर लुनॅटिक डिटेन डिक्लेअर फिट टू बी रिलीज. ऑफकोर्स फिट टू बी रिलीज, आता एकदम एकदम व्यवस्थित झालाय, याला आपण लुनॅटिक मधनं रिलीज करू शकतो. तर न्या कोर्टासमोर अपियर करा आणि मग नंतर कोर्ट ठरवेल. डिलिव्हरी ऑफ लुनॅटिक टू केअर ऑफ रिलेटिव्ह ऑफ फ्रेंड. 339 मध्ये सांगितलं आहे की लुनॅटिक जो पर्सन आहे या लुनॅटिक प्रिझन मध्ये ठेवण्यात आलं, त्यानंतर याला रिलेटिव्ह कडे देण्यात येतं का, तर येस रिलेटिव्ह कडे देण्यात येईल. त्याला रिलेटिव्ह कडे डिलिव्हर्ड करून टाका. पुन्हा कोणत्या कंडिशनवर, की रिलेटिव्ह कडनं कंडिशन लिहून घ्या, कोर्टाचं सॅटिस्फॅक्शन करावं लागेल रिलेटिव्हला अप्लिकेशन करून, की यस आम्ही याला आता घेऊन जातोय, आमच्या कस्टडीमध्ये याला राहू द्या. काय सॅटिस्फॅक्शन, की हा आमच्याकडे प्रॉपर केअरमध्ये राहील, आम्ही कुठल्याही ऑफिसराला ते इन्स्पेक्शन करायला त्याला प्रोड्यूस करू, कुठल्याही प्रकारे त्याला स्वतःला किंवा दुसऱ्याला तो इजा करणार नाही. बस याच कंडिशन आहे. अँड सेकंड मध्ये सांगितलं आहे, इफ द पर्सन सो डिलिव्हर्ड इज अक्यूज ऑफ एनी ऑफेन्स, द ट्रायल ऑफ द हॅज बीन पोस्टपोन्ड बाय द रिझन ऑफ हिज बिंग अनसाउंडनेस ऑफ माइंड. जर तो साऊंड असेल तर मग ब्रॉड बिफोर दी कोर्ट आणि त्याचं जे काही एक्झामिनेशन आहे ते पुन्हा सुरू होणार आहे. तर या प्रोव्हिजन मध्ये तुम्हाला अत्यंत महत्वाचं नाही, कधीतरी 5-6 वर्षातनं आला तर एखाद्या मेन्सला क्वेश्चन येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला प्रॉपरली करावं लागेल. तरी एवढ्या डीपली नाही, पॉईंट पॉईंट करण्याची गरज असते. काय आहे प्रोव्हिजनचं रिझन काय, पर्पज काय, आणि त्यानंतर सेक्शन तुम्हाला 328 मध्ये जनरल प्रोव्हिजन सांगितले की काय करायचं. त्यानंतर फक्त लक्षात ठेवायचं की ट्रायल समोर आलं तर डिस्चार्ज होईल, आणि पुन्हा ट्रायल चाललं साऊंड माइंड समोर झाल्यानंतर तर त्याच्यावर काय होणार आहे, ॲक्विटल होणार आहे. दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. 330 थोडासा वाचून घ्यायचा आहे, की रिलेटिव्ह कडे पाठवू शकतात का, आणि रिलेटिव्ह कडे कोणत्या कंडिशनवर पाठवू शकतात. 331 मध्ये इन्क्वायरी अँड ट्रायल परत सुरू करू शकतात, की यस ही द फॅक्ट अपियर बिफोर द कोर्ट दॅट ही इज साऊंड माइंड अँड कॅपेबल टू टेक अ डिफेन्स, देन इन्क्वायरी अँड ते परत चालू शकतं. एवढे 2-3 पॉईंट तुम्हाला जस्ट लक्षात ठेवायचे. वाचण्याची अजिबात गरज नाही हे मॅटर चॅप्टर. ओके, फक्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आला क्वेश्चन इथनं तर इतकं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार. ठीक आहे, काही प्रश्न असेल तर विचार.